नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा LTLKचा M2 स्टार्टर आहे आणि हा असा आवाज मारतोय. त्याच्यानंतर ते पेचकस ठेवल्यानंतर त्याचा आवाज बंद होतो. हा प्रॉब्लेम होता आपला पट्ट्यांचा. तर चला आपण सॉल्व्ह करूया. आता फेस काढून घेतलाय आणि टेस्टर नव्हतं तर हाताने टेस्टर तयार केलं दगडावर ठोकून. त्याच्यानंतर ह्या पट्ट्या खोलायच्या, जे मी तुम्हाला समोर दाखवले ते 2 छोटे स्क्रू खोलून घ्यायचे. अशा प्रकारे याच्या समोर 4 पट्ट्या आहेत. त्याचे जे काळा झालाय बघा ते घासून घ्यायचं व्यवस्थित. पूर्ण त्याच्यावर जंग चढलेला तर पूर्ण घासून घ्यायची चारी पट्ट्यांची, जी खालीवरती होती पट्टी. त्याच्यानंतर मी चालू करून पाहिलं तरी त्याचा आवाज मारते. परत फेस टाकला, परत मध्ये घासलं, परत तोच प्रॉब्लेम होता. ती अशी पट्टी खालीवर करून राहिलेली, परत पण घासून घेतली आणि शेवटी आवाज कमी झाला. तर अशा प्रकारे तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.